हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण नावाचा केक पाहणार आहोत. नेम केक म्हणू शकता. तर हा जो केक आहे, तर हे केक जे आहेत ते मी एक 200 रुपयांच्या प्राईसप्रमाणे 3 केक्स बनवले आहेत. एक केक 200 रुपयात. ह्यासाठी मी साधारणतः 150 ग्रॅम प्रीमिक्स घेतलं होतं आणि 150 ml क्रीम घेतली होती. तर इथे बघू शकता, खूप सुंदर असे 3 केक्स नावाचे मी बनवलेले आहेत. लेटर केक म्हणू शकता, खूप छान दिसतो. तर चला सुरुवात करूयात या केकला. तर इथे मी 3 केक्स आयसिंग करून घेतलेले आहेत आणि या केकला आता आपण डिझाईन करूयात. हे केक मी 4 इंचाच्या टीनमध्ये बेक करून आयसिंग करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता व्यवस्थित सेट करून घ्यायचे. त्याच्यामुळे काय होईल की आपल्याला डिझाईन करायला सोपं जाईल. जी डिझाईन करायची ती तुम्ही करू शकता, जो कलर वापरायचा आहे तो वापरू शकता. पण इथे मी वापरलेलं आहे न्यूट्रल जेल आणि ते वापरलं ग्रीन कलरचं, कारण कस्टमरची तशी डिमांड होती. तर न्यूट्रल जेल थोडंसं फ्लोई करून एक छान अशी डिझाईन आपल्याला तयार करून घ्यायची आहे. फक्त असं आपण एक टिचकी जशी मारतो तर त्या पद्धतीने शिंपडायचे थोडक्यात, पण त्याला थोडंसं फ्लोई हे हवं आहे. जर का जास्त तुम्ही ते टाईट बनवलं किंवा घट्ट बनवलं तर ते उडणार नाही, आपल्याला जसं हवं आहे तसं. आणि एक टूथपिक घेऊन इथे मी आपल्याला या केक्सवरती आयन असं नाव लिहायचं आहे. आणि इथे बघा, या पद्धतीने मी एका टूथपिकने एक मार्क करून घेतलं आहे. त्यानंतर त्यावर सेकंडवरती या काढला आहे आणि नंतर न काढलेला आहे. आणि नंतर यामध्ये फक्त पाइपिंग बॅगमध्ये भरून आपल्याला डिझाईन करून घ्यायची आहे. तर हे 2 चॉकलेटचे आणि 1 पायनॅपल फ्लेवरचा आहे. तुम्ही इथे कुठलाही फ्लेवर वापरू शकता, फक्त फिनिशिंग करून फ्रीजमधून सेट करायचे, म्हणजे डिझायनिंगला एकदम सोपं जाईल. तर बघा या पद्धतीने. आणि इथे मी घेतलेलं आहे छोटंसं मोदक नोझल. आता इथे तुम्ही नूरचं 5 नंबरचं वापरू शकता. हे मी नूरचं 5 नंबरचंच नोझल वापरलं आहे. तुम्ही नूरचं 6 नंबरचं वापरू शकता, नूरचं 14 नंबरचं वापरू शकता, 7 नंबरचं वापरू शकता. या पद्धतीने बघा, फक्त एक आपल्याला नोझल उचलायचंच नाही, फक्त एक जस्ट डिझाईन करत जायचं थोडं हळूहळू, फक्त एक छान डिझाईन तयार व्हावी. तुम्हाला हवं तर तुम्ही छोटे छोटे मोदक देऊ शकता या पद्धतीने. तर बघा, खूप छान दिसत आहे. याच पद्धतीने मी सगळे यावरती करून घेणार आहे डिझाईन. आणि खूप छान दिसत आहे. पाइपिंग बॅगमध्ये मी ग्रीन कलर टाकून घेतला होता आणि ग्रीन कलरचीच क्रीम फिल केली, त्यामुळे एकदम डार्क असा ग्रीन कलर आलेला आहे. तर खूप छान असा हा केक तयार झालेला आहे आणि मला माहीत आहे हा केक तुम्हाला आवडणार आहे. आणि जर का आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचसोबत माझा व्लॉग चॅनल आहे आणि आणखी एक हिंदी चॅनलसुद्धा आहे. तर सगळ्यांच्या लिंक्स ज्या आहेत त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, तर जाऊन तिकडे चेकआउट करू शकता. तर बॉर्डर बघा, मी एक जस्ट नोझल उचललंच नाही आहे, जस्ट त्यामध्ये एक गोल गोल हात फिरवला आहे फक्त, आणि छान डिझाईन त्यामधनं तयार झाली. म्हणजे याचा अर्थ असा की आपण एकाच नोझलमधून खूप साऱ्या डिझाईन्स तयार करू शकतो या पद्धतीने. तर बघा, केक खूप छान झाला आहे आणि मला माहीत आहे तुम्हाला आवडणारच आहे. कलर तुम्ही वेगळा वापरू शकता. तर या पद्धतीने आणि खूप छान केक झालेलाच आहे. आवडला तर चॅनलला पुन्हा एकदा लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत व्लॉग चॅनललासुद्धा करा, कारण व्लॉग चॅनलवरती खूप छान छान असे व्हिडिओज मी रोज टाकत असते. माझ्या केकमधल्या मागच्या गमती जमती तिथे असतात. तर चला भेटूयात छान अशा नवीन व्हिडिओमध्ये.